क्षणोक्षणी डोळ्यासमोर राहणारी आणि आता फोटोत जाऊन बसणाऱ्या आईसाठी काही शब्द. खूपदा वाटतं फोटोत जाऊन बसलेल्या आईशी निदान फोनवर बोलावं. खूपदा वाटतं फोटोत जाऊन बसलेल्या आईशी निदान फोनवर बोलावं. जमलं तर देवाशी गोड बोलून तिने परतूनच यावं. सकाळी झोपेतून तिनं हळूच उठवावं. सकाळी झोपेतून तिनं हळूच उठवावं तरी तिच्या मांडीवर लोळत पडावं. तिच्या हातचं काहीही मनसोक्त खावं. तिनं पाण्याला सुद्धा दिलेल्या फोडणीनं घर दरवळून जावं. वय कितीही वाढलं असो, तोंड तिच्या पदराला पुसावं. स्वयंपाक शिकून घे तिनं सतत ओरडावं. आणि आपण मात्र ओट्यावर बसून आयतच खावं. आई कुठल्या रंगाचं घालू ग ड्रेस म्हणून सतवावं. तिच्या साडीच्या मऊ स्पर्शाची पैठणीला नाही सर. तिला सांगावं बाहेरून आल्यावर तिनंच समोर दिसावं. थकली असशील ना म्हणून लगबगीनं पाणी द्यावं. आपणही आल्या आल्या आज दिवसभरात घडलेल्या आधाशासारखं सारं काही गोष्टी सांगून टाकावं. आपल्याशी वाईट वागणाऱ्या वर तिनं खूप रागवावं. आपली चूक असली तरी आपलीच बाजू घेऊन भांडावं. आई तू गेल्यापासून खाण्यापिण्याची सणावाराची मजाच गेली. दारापुढची रांगोळी तुळशीची रयाच गेली. आता नेहमीसारखी देवाची पूजा नाही करत. कोणी उपवास नाही धरत. किती बोलायचो आपण पण नंतर कामात गेली बुडून. 5 मिनिटं बोलतेस का मुली विचारायचीच घाबरून. तुला दिसतंय ना कामात आहे ग मी, जा ना असं म्हटलं आणि खरंच निघून गेलीस तू परत नाही येण्यासाठी. असं कुठलं काम असतं आईशी बोलायलाही नसतो वेळ. माहीतच नसतं आपल्याला नीट मांडून बसली आहे वेगळाच खेळ. मला देवाशी भांडायचंय. सगळीकडे म्हणे देव नाही जाऊ शकत म्हणून बनवली आई. देवा तूच तिला नेण्याची का केलीस गाई. आता हे घर निशब्द आहे, यात नाही तुझ्या मायेची ओल. आजही तुझा फोटो पाहिला काळजात उठते कळखोल. आजही आनंद झाला की तुझ्या पुढे येऊन नाचते. आजही कोणी दुखावलं तर तुझ्या समोर येऊन रडते. चूक झाली तर तुझ्या समोर येऊन कान धरते. नवीन काही सुरू करताना नमस्कार.